श्री क्षेत्र रेडी श्री गजानन संप्रोक्षण कलशारोहण कार्यक्रम 26, 27, 28 मार्च 2023 रविवार दिनांक 26 मार्च सकाळी 8 वाजता शांती पाठ प्रायश्चित्त यजमान शरीशुद्धी, सकाळी 8:30 वाजता गणपती पूजन, सकाळी 9 वाजता पुण्याह वाचन मातृका पूजन नांदी श्राद्ध, सकाळी 10:30 वाजता आचार्य वर्ण प्राकार शुद्धी, सकाळी 11:15 गणेश याग, सकाळी 11:35 संप्रोक्षण विधी, दुपारी 12:35 नैवेद्य, दुपारी 1:30 वाजता आरती, सायंकाळी 5 वाजता स्थानिकांचं श्रुश्राव्य भजन, रात्री 7 वाजता आजगावकर दशावतार नाट्य मंडळ आजगाव यांचा महान पौराणिक दशावतार नाट्यप्रयोग देव झाला गुराखी. सोमवार दिनांक 27 मार्च सकाळी 8 वाजता शांतीपाठ प्राकार शुद्धी, सकाळी 8:45 संप्रोक्षण विधी, सकाळी 9:15 कलश संप्रोक्षण, सकाळी 11 वाजता वास्तुयजन ग्रहयजन, सकाळी 11:30 वाजता मुख्य होम, दुपारी 12:35 नैवेद्य, दुपारी 1 वाजता आरती, सायंकाळी 5 वाजता स्थानिकांचं सुश्राव्य भजन, रात्री 8 वाजता नृत्य आणि नाटक यांचा मेळ, भरपूर विनोदांचा बंपर खेळ, एक नृत्यटक दगडू सावधान, लेखन आणि दिग्दर्शन प्रवीण मराठे. मंगळवार दिनांक 28 मार्च सकाळी 8 वाजता शांतीपाठ प्राकार शुद्धी, सकाळी 11:31 कलशारोहण, सकाळी 11:45 बलिदान पूर्णाहुती, दुपारी 12:15 सामुदायिक गाराणे आशीर्वाद, दुपारी 12:30 वाजता नैवेद्य, दुपारी 1 वाजता आरती, सायंकाळी 5 वाजता स्थानिकांचं श्रुश्राव्य भजन, रात्री 7 वाजता दिगंबर नाईक यांचा मिस्टर नाईक ऑन माईक, रात्री 9 वाजता पारसेकर दशावतार नाट्य मंडळ वेंगुर्ला यांचा महान पौराणिक दशावतार नाट्यप्रयोग स्पर्शमणी. 26, 27, 28 मार्च दुपारी 1 ते 3 या वेळेत भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क कृष्णाजी श्रीनिवास कामत 8806 60 56 69, विनायक सदानंद कांबळी 9423 16 65 45, संदेश सदानंद कांबळी 9422 97 67 76. आपले कृपाभिलाषी श्रीदेव गजानन देवस्थान ट्रस्ट रेडी, स्थळ श्रीदेव गजानन देवस्थान नागोळेवाडी रेडी, तालुका वेंगुर्ला.